एक पाव पाव, बे पाव, अर्धा, 3 पाव पाऊण, 4 पाव, 1 पाव, 5 सव्वा, 6 पाव, 1 7 पाव आणि 2 8 पाव 2 9 पाव सव्वा 2 10 पाव अडीच. आता दुसरं ते पुढचं त्याच्या पुढचा पाडा निमकी. निमकी. 1 निमे निमे, 2 निमे 1, 3 निमे 1, 4 निमे 2, 5 निमे 7, 5 निमे अडीच, 6 निमे 3, 7 निमे 3.5, 8 निमे 4, 9 निमे 4.5, 10 निमे 5. आता औट किती? 1 औट औट, 2 औट 7, 3 औट 10.5, 4 औट 14, 5 औट 17.5, 6 औट 21, 7 औट 24, 8 औट 28, 9 औट 31, 10 औट 35. आणि काय उरलाय? आणि झालं. मगाशी काय तुला मी सांगितलं काय औटच. कुठेच सांगितलं तर पाव, निम्मे आणि औट. औट औट म्हणजे किती? 3.5. 3.5. पाव म्हणजे पाव म्हणजे पाव, चतकर चौथा भाग. बसा. हो, चतकोर. 1/4. मग निम्मे म्हणजे निमे म्हणजे अर्धा. अर्धा. पाऊण म्हणजे 3 पाऊण तुकडे. 3 तुकडे. पाव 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 त्याचे 3 तुकडे. हो. आणि औट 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 म्हणजे 3 आणि अर्धा. अर्धा नव्हे, पाव. आणि पैसे कसे होते आमचे त्यावेळी? पैशाचं म्हणून कोष्टक होतं. का? 1 पैसा पाव आणा, 2 पैसा अर्धा आणा, 3 पैसे पाऊण आणा, 4 पैसा 1 आणा, 5 पैसे सव्वा आणा, 6 पैसे दीड आणा, 7 पैसे पाणे 2 आणे, 8 पैसे 2 आणे, 9 पैसे सव्वा 2 आणे, 10 पैसे अडीच आणे. अरे बाबा. हां.